हॅलो, बोल की. पुण्यात पोलीस सुद्धा येऊ लागला आपल्या जवळ. रुंड अरे काय झालंय? काय होत नसतंय बाबा, तुला अँटीडोस भेटतंय की. अरे ऐक की सोन, हॅलो ऐक. अरे काय होत नाही रे बाबा, ऐक की. का लोट घ्यायला लागलाय? हॅलो हॅलो. पुण्यात लगा मी एकदा बोललो. मी येऊ का पुण्याला? उद्या चालू तुम्ही लगीन नका आता नेऊ का पुण्याला? नका तुमच्या वाया पडतो मी. रडू नको. जेवण ते केलं का नाही? करणार आहे आता. गे बस, रडू नको. अरे काय होतंय त्याला? काय काय बेट रडा लागला बेट, ते वाटलं नव्हतं. अरे काय झालं या रडायला तुला? हॅलो. हा बोला सर. काय झालंय? अरे रडू नको. ऐक की सांग. हॅलो ऐक की. हा. जेवला का नाही तू? नाही आता डबा आलाय, जेवणार आहे. जेवण कर, गोळ्या ती खा, लोड घेऊ नको बाहेर. काय होतंय करून आला येडे? घाबरला काय झालंय त्याला? काय असं काय नाही हे. मी ताप. घाबरलो नाही हो बाय. घरी माहित पडलं तर म्हातारी जीव सोडून दिली माहिती आहे का? नाही बाबा काय होत नाही. घरी कशाला सांगायचं? काय होत नाही. लोड काय घेऊ नको. आपलं ती डॉक्टर दिलेला कोर्स पूर्ण कर. हॅलो ऐक, रडू नको. हॅलो. नाही घातलेलं अवघड करू नका. खोकला थांबवत नाही का? खोकला थांबत नाही. ऐकलं खोकला, कोरडा खोकला लागतो मरणाचा. ऐकलं छातीपासून पोटापासून खोकावं लागते. तेव्हा ती खोकले बरं वाटते, पण पुन्हा पाणी पिते की. पाणी नाही काय बी पिलं तरी ते ऐकलं ती जागेवर बसत नाही. आणि सकाळी 5-6 वाजता काय होतं माहितीये का? पाय असं जणू काय खालनं आपल्या गुडघ्यापासून खालनं तुटून गेले का असं वाटतंय. आणि कधी कधी निम्या रात्रीतच अंगात जरा वापा निघतात सर. लय बेकार होतंय. कधी कधी थंड वाजते माहितीये का? पांघरून भिजलेलं काढून टाकावं लागतंय, जर कवा पांघरून घ्यावं लागतंय मरणाचं. होतंय बरं. ती काय दिलेत ना? काय डॉक्टरला काय सांगितलं? फक्त पॉझिटिव्ह सांगितलंय डॉक्टरने बी, मला खरं सांगितलेलं नाही. हा. रक्त लागत झाले मला नाही, पण ती मला काय त्रास होते मी डॉक्टरला सांगू शकत नाही ना. मला पण कळलंय की डॉक्टरनी मला काय सांगितलंय ती. मग डॉक्टरला सांगायचं ना, मला त्रास होतोय, मला ऍडमिट करून घ्या मला जल्दी. अहो ऍडमिट केल्यावर वाईट टाकते डॉक्टर, लोक सुद्धा येत नाहीत जवळ. लांब औषध विकून देतात. मांजरीचा 3-4 जण गावल्यात. हा. लय अवघड आहे. अवघड आहे. शिजायला टाकलं वाटतं शरीर मास्तर माहितीये का? निम्या रात्रीच कवा बी कसं बी असलं कवा असं फुल पंखा असं वाटतं उरावर घेऊन बसावं. आणि काही वेळाने वाटतं पंखा नाही तिकडे फेकून द्यावं. हे सगळं 5-6 जरा अंगावर घ्याव्या. मधीच थंड वाजते, मधीच उकडतं. आतनं शरीर गरम होतंय हो सर. लोड घेऊ नको. बाबा सुद्धा म्हणले मला तुझा मोबाईलच फोडून टाक म्हणले, तू फोनच कोणाचा उचलू नको. नाही एकटं पडले नाही तुला म्हणणार होतं मोबाईल बंद करून ठेवू. कसं बोर होईल परत तर कोण नाही म्हणजे सोबत. त्या पोराला सुद्धा मी जा बाबा म्हणलं, तू माझ्या पोर तुला सुद्धा नको. ती रूम वरच कुठे गेला तोडकरी? त्याला पाठवलं मी. जाऊ द्या म्हणलं तू मारशीला. अरे तस धीर सोडू नको रे. काय होत नसते बाबा. काय किरकोळ बेटा नाही ती कुठे नाही केली बेटा. आपण तू लागला त्याला रोगाला बाबायला. हॅलो ऐक रे सोन्या. हॅलो. अरे बेटा नाही ती कुठे नाही गेलीत की सोना आपण बेटा. तुला काय त्याला भ्यायला लागला होय? मला काही त्रास होतोय माझी मला माहिती आहे सर.
जेवण गोळ्या खाल्ल्यावर बी काय फरक पडत नाही का? गोळ्याचा असर काय लगेच 5 मिनिटात होतो का? माझं शरीर आता तापलं म्हणजे मी आता गोळ्या खाल्ल्या की लगेच नीट होणार आहे का? ती आई घातली 10-15 मिनिटं लागतात जिरूस्तोवर. मग कर लवकर जेवण आणि गोळी खा. ठीक आहे. गोळ्या खान परत कर वाटलंस तर मला नाही झोप लागली जागच आहे. हा हा, ठीक आहे. ठेवू का? हा. रडू नको हा? नाही. आणि काय टेन्शन घेऊ नको. हा. नाहीतर येतो उद्या जेवते मी तिकडे बघू काय दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊ. पुण्यातलं काय हो, पुण्याचं कुणी सुद्धा येऊ नका तुमच्या पाया पडतो मी आई शपथ सांगतो. पुण्यात एक जण सुद्धा माणूस येऊ नका लागा तुम्हाला सांगतो. काय होत नाही जाऊ दे सोड. पुण्यात तुम्ही येऊ नका आई शपथ सांगतो. पुण्यात तुम्ही कुणी सुद्धा येऊ नका. त्यांना हाकलून लावू. पुण्यात येऊ नका. जाऊ दे लोड घेऊ नको. हा ठीक आहे, सकाळी करतो. हा गोळ्या खाऊन कर.